भरपूर असे मी मोदकचे प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आजची रेसिपी आहे काजू मोदकची. तर काजू मोदक एकदम झटपट बनणारा मोदक आहे. इन्स्टंट मोदक आहे हा. खूप सोपी रेसिपी आहे. सहज पटकन बनवता येते. इथे काजू मोदक बनवण्यासाठी आपल्याला गॅसचा वापर करायचा नाही. पटकन मोदक बनला जातो हा. तर काजू मोदक बनवण्यासाठी आपल्याला भरपूर असं काही साहित्य लागणार नाही. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट काजू मोदक बनला जातो. तर वेळ न लावता आपण काजू मोदक बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पा स्पेशल आज आपण बनवूया काजू मोदक. तर काजू मोदक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत काजू. तर इथे मी एक मोठी वाटी भरून काजू घेतलेले आहेत. तर आता काजूची आपल्याला पावडर बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पावडर बनवून घेऊया. तर पल्स मोडवरती फिरवत आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम जास्त पण बारीक करायची नाही, थोडी रवाळ राहिली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण इथे काजू पावडर बनवून घेतलेली आहे. तर आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे आपल्या साखर घालणार आहोत. तर पिठी साखर इथे आपल्याला वापरायची आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड कमी जास्त इथे वापरू शकता. तर मला गोड फार आवडते, त्यामुळे मी जास्त इथे साखर वापरत आहे. तर 4 ते 5 चमचे इथे पिठी साखर वापरलेली आहे. तर आता ही साखर आपण मिक्स करून घेऊया. तर काजू मोदक खूप छान लागतात. जशी आपण काजू कतली खातो तशाच प्रमाणे आपले हे काजू मोदक लागणार आहेत. साखर आणि काजू पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे हाताने. तर आता बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला इथे वापरायची आहे दुधाची साई. तर इथे मी 1 ते 2 चमचे दुधाची साई घातलेली आहे. तर आता आपण ही काजू पावडर, पिठी साखर आणि दुधाची मलाई मिक्स करून घेऊया. तर खूप काही साहित्य नाही, एकदम थोड्या साहित्यामध्ये आपली झटपट रेसिपी बनणार आहे. तर आता बाइंडिंग येण्यासाठी इथे मी मलाई वापरलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर इथे तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे मलाई नसेल तर तुम्ही इथे दुधाचा हबका मारून हे मिश्रण मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने आपलं छान इथे मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर दुधाच्या मलाईमुळे छान असं टेक्स्चर येणार आहे आणि टेस्ट पण फार छान येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी 2 भाग केलेले आहेत मिश्रणचे. तर एका मिश्रणमध्ये मी कलर घालणार आहे. तर येलो कलर इथे मी वापरलेला आहे. तर येलो कलर हा आता मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे दोन्हीही, एक व्हाईट आणि एक येलो कलरचं. तर इथे मी मोदक साच्याला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे मोदक आपला छान असा अलगद निघेल. तर इथे आपलं गार्निशिंगसाठी मस्त असा मोदक दिसण्यासाठी इथे मी पिस्ताचे काही काप घालणार आहे. तर पिस्त्याचे काप इथे ठेवलेले आहे मोदक साच्यामध्ये. नंतर घालूया आपण व्हाईट मिश्रण आणि वरती आपण घालायचं आहे येलो कलरचं मिश्रण. तर असा कलरफुल मोदक छान दिसला पाहिजे यासाठी मी इथे कलर वापरलेला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किपही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही मिश्रण छान भरलेले आहेत मोदक साच्यामध्ये. तर आता आपण प्रेस छान करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण असा हा मोदक काढून घेऊया. तर बघू शकता किती मस्त हा मोदक तयार झालेला आहे. अलगद असा हा मोदक निघालेला आहे, कलरफुल दिसत आहे. तर थोडंसं मी इथे पिस्ता लावलेला आहे आणि वरती कलरचं मिश्रण आहे, त्यामुळे एकदम मस्त असा सुबक काजू मोदक दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण आता दुसराही मोदक बनवून घेऊया. तर आता दुसराही आपला मोदक छान तयार झालेला आहे. तर इन्स्टंट मोदक हा आहे आपला. जास्त काही झंझट नाही या रेसिपीमध्ये. गॅसचा वापर बिलकुल केलेला नाही. तर मस्त असे 2 आपले मोदक तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे मिश्रण आहे तेही बनवून मोदक घेऊया. तर इथे सर्व आपले मोदक तयार झालेले आहेत. तर अगदी मस्त असे दिसत आहेत, बघू शकता. झटपट इन्स्टंट मोदक आहे आपला हा. तर कमी साहित्यामध्ये पटकन बनला जाणारा हा मोदक आहे. तर तुम्हीही गणपतीला या नक्की ट्राय करा आणि अगदी ओटाने खाईल असा हा मोदक आहे. तोंडात टाकताच विरघळतो काजू मोदक.
टेस्ट पण फार छान आलेली आहे मोदकला. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.